नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुनील कटारिया, श्री तिलोक जैन विद्यालय पाथर्डी पुन्हा एकदा ई कंटेंट प्रोग्राममध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण लॉज ऑफ मोशन या प्रकरणाचा गेल्या काही लेक्चरपासून अभ्यास करत आहोत. आज जवळपास 7वं लेक्चर घेऊन या प्रकरणातील मी आपणापुढे उभा आहे आणि या ठिकाणी आज आपण फोर्स इक्वेशनवरती या प्रकरणातल्या या घटकावरती अभ्यास करणार आहोत. फ्रेंड्स, in case of the force equation, we know that suppose an object of the mass m has initial velocity u and a force F is applied is in the direction of its velocity for time t, then its final velocity is v. So we know that its initial velocity and final velocity, then the momentum is nothing but the product of mass and velocity. So we can easily say that initial momentum of object is mu and the final momentum of object is the mv. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी इनिशियल मोमेंटम mu आणि फायनल मोमेंटम mv ह्या दोन कन्सेप्ट या ठिकाणी काय करता येतात, व्यवस्थितपणे स्पष्ट करता येतात. मग आता आपल्याला या ठिकाणी बघा, रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज नथिंग बट द चेंज इन मोमेंटम अपॉन टाईम आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून मग आपण या ठिकाणी रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज इक्वल टू फायनल मोमेंटम मायनस इनिशियल मोमेंटम अपॉन टाईम. सो एम व्ही मायनस एम यू अपॉन टी. मग आपण एम गेट ब्रॅकेटमध्ये बाहेर घेतले आणि ब्रॅकेटमध्ये व्ही मायनस यू घेतलं, तर आपल्याला माहिती आहे व्ही मायनस यू अपॉन टी इज नथिंग बट द ॲक्सेलरेशन. सो वी कॅन इझिली से दॅट रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज मास इंटू ॲक्सेलरेशन. म्हणजे आता आपण या ठिकाणी सहजपणे हे सांगू शकतो. मग आपल्याला माहिती आहे अकॉर्डिंग टू न्यूटन्स सेकंड लॉज ऑफ मोशन द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू इम्प्रेस फोर्स. आणि म्हणून मग इथे मास इंटू ॲक्सेलरेशन इम्प्रेस फोर्सला डायरेक्टली प्रोपोर्शनल असेल आणि म्हणून मग आपण एफ इज नथिंग बट द के इंटू एम ए. आणि जर आपण के कॉन्स्टंट घेतलं तर आपण एफ इज इक्वल टू एम ए लिहू शकतो. म्हणजे अतिशय सोप्या पद्धतीने आपण फोर्स इज नथिंग बट द मास इंटू ॲक्सेलरेशन ही टर्म अगदी सोप्या शब्दात या ठिकाणी सांगू शकतो. आता आपल्याला आज महत्त्वाचा भाग या ठिकाणी समजून घ्यायचा आहे, लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम. मग आता विद्यार्थी मित्रांनो बघा, व्हेन द टू ऑब्जेक्ट आर कोलाइड then the total momentum before collision is equal to the total momentum after collision. म्हणजे या ठिकाणी जर दोन ऑब्जेक्ट काय झाल्या, एकमेकांना कोलाइड झाल्या, when two objects are collide with each other then the total momentum before collision is equal to total momentum after collision. याचा अर्थ असा होतो की जर दोन वस्तूंची त्या ठिकाणी टक्कर झाली तर त्यांचा आघातापूर्वीचा संवेग हा आघातानंतरच्या संवेगा इतका असतो. आता विद्यार्थी मित्रांनो, हीच गोष्ट तुम्हाला मी मॅथमॅटिकल एक्सप्रेशनच्या मदतीने या ठिकाणी प्रूव्ह करून दाखवतो. आता इथे बघा की सपोज an object A has a mass m1, its initial velocity is u1, and object of the B has mass m2 and its initial velocity is u2. आता मी या ठिकाणी दोन ऑब्जेक्ट घेतल्यात. कल्पना करा, माझ्याकडे ही एक ए ऑब्जेक्ट आहे आणि दुसरी बी ऑब्जेक्ट आहे. मग ए ऑब्जेक्टची इनिशियल वेलोसिटी u1 असेल, बी ऑब्जेक्टची इनिशियल वेलोसिटी u2 असेल. मग त्यांचं इनिशियल मोमेंटम काय असेल, तर ए ऑब्जेक्टचं असेल m1 u1, कारण प्रॉडक्ट ऑफ मास इंटू वेलोसिटी, आणि बी ऑब्जेक्टचं काय असणार आहे m2 इंटू u2. म्हणजे अतिशय सिंपल गोष्ट आहे बघा. आणि मग आपल्याला माहिती आहे सपोज दिस ऑब्जेक्ट कोलाइड, म्हणजे त्यांची टक्कर झाली तर त्या ठिकाणी त्याचं काहीतरी फायनल मोमेंटम असणार आहे. मग ए ऑब्जेक्टचा फायनल मोमेंटम त्या ठिकाणी आफ्टर कोलिजन काय होणार, m1 v1, आणि बी ऑब्जेक्टचा काय होणार m2 v2. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी दोन्ही ऑब्जेक्टचे इनिशियल मोमेंटम आणि फायनल मोमेंटम जे आहेत आफ्टर कोलिजन ते या ठिकाणी काढता येऊ शकतात. मग आता सरळ सरळ बघा, अकॉर्डिंग टू द न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन आपल्याला माहिती आहे न्यूटनचा तिसरा नियम, टू एव्हरी ॲक्शन देर इज इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन. प्रत्येक क्रियाबलाला समान परिमाणाचं प्रतिक्रियाबल अस्तित्वात असतं. मग आता तुम्ही बघा, ए
also exert an equal force on B but in the opposite direction. आता ए ऑब्जेक्ट काय करते, बी वरती फोर्स अप्लाय करते पण अपोजिट डायरेक्शनने. दिस विल कॉज चेंज इन द मोमेंटम ऑफ बी. मग त्याच्यामुळे बीचं मोमेंटम काय होईल, चेंज होईल. इफ इट्स वेलॉसिटी आफ्टर कोलिजन इज v2 then the total momentum of B after collision is m2 v2. And if F2 is the force acts on object B, then F2 is equal to minus of F1. बघा आता मी काय म्हणतोय, F2 is the force acts on object B. आता ही जी F2 आहे ती काय करते, B ऑब्जेक्ट वरती फोर्स अप्लाय करते. मग F2 ने तिच्यावर फोर्स अप्लाय केला तर F1 ऑब्जेक्ट पण अपोजिट डायरेक्शनने F2 वरती फोर्स अप्लाय करेल. आणि म्हणून मग मॅथमॅटिकली आपण कसं लिहिणार त्याला, F2 इज इक्वल टू मायनस ऑफ F1. आता विद्यार्थी मित्रांनो कन्सेप्ट किती सोपी आहे बघा. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय, फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन. वी कॅन से दॅट F इज इक्वल टू ma. मग आता जर F इज इक्वल टू ma असेल तर F2 काय येईल बरं, m2 इंटू a2 येईल आणि मायनस ऑफ F1 काय येईल, m1 इंटू a1 येईल. मग आता बघा तुम्हाला काय करायचं आहे, फक्त इक्वेशनमध्ये F2 आणि F1च्या किमती टाकायच्या. मग आता इथं बघा m2 इंटू a2 इज इक्वल टू मायनस ऑफ m1 इंटू a1. वाय, बिकॉज ऑफ द फोर्स इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन. मग m2 इंटू a2 ची किंमत टाकली. मग आता तुम्हाला माहिती आहे a2 काय आहे, v2 मायनस u2 अपॉन t. का बरं म्हटलं आपण, कारण वी नो दॅट ॲक्सेलरेशन इज इक्वल टू चेंज इन वेलॉसिटी अपॉन टाईम. म्हणजे ॲक्सेलरेशन ए इज इक्वल टू व्ही मायनस यू अपॉन टी आहे. मग जर a2 असेल तर v2 मायनस u2 अपॉन टी येईल आणि a1 असेल तर v1 मायनस u1 अपॉन टी येईल. आणि म्हणून मग आता इथे बघा की m2 इंटू v2 मायनस u2 अपॉन टी इज नथिंग बट द और इक्वल टू मायनस ऑफ m1 इंटू v1 मायनस u1 अपॉन टी. मग आता काय केलं, फक्त लक्षात घ्या इक्वेशनमध्ये तुमच्या लक्षात येईल टी गेट कॅन्सल झाले. मग डाव्या बाजूला काय राहिलं, m2 इन ब्रॅकेट v2 मायनस u2 इज इक्वल टू मायनस ऑफ m1 ब्रॅकेटमध्ये काय राहिलं, v1 मायनस u1. आणि मग फक्त आता काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, कंसातील त्या ठिकाणी जी काही फिगर आहे त्याला कंसाबाहेरच्या m2 ने मल्टिप्लाय करायचं आणि उजव्या बाजूला मायनस ऑफ m1 ने मल्टिप्लाय करायचं. मग आता मी मल्टिप्लाय करतोय m2 v2 मायनस m2 u2. इकडे काय येईल, मायनस ऑफ m1 v1 मायनस मायनस प्लस m1 u1. आणि मग फक्त काय करायचं आहे, m1 u1 आणि m2 u2 एका बाजूला आणा आणि m1 v1 आणि m2 v2 एका बाजूला आणा. म्हणजे या ठिकाणी m1 u1 प्लस m2 u2 इज इक्वल टू m2 v2 प्लस m1 v1 और वी कॅन से दॅट m1 v1 प्लस m2 v2. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो इथे आपण अतिशय सोप्या पद्धतीने काय म्हणू शकतो, तर फायनल मोमेंटम इज इक्वल टू द इनिशियल मोमेंटम. आणि आपलं स्टेटमेंट तेच होतं, इफ द टू ऑब्जेक्ट आर कोलाइड विथ इच अदर देन देअर टोटल मोमेंटम आफ्टर कोलिजन इज इक्वल टू टोटल मोमेंटम बिफोर कोलिजन. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो दोन वस्तूची जर समोरासमोर टक्कर झाली तर त्या दोन वस्तूचा आघातापूर्वीचा संवेग आणि हा आघातानंतरच्या संवेगा इतका कायम असतो. याला लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम असं म्हणतात. या ठिकाणी प्रकरण नंबर 1 लॉज ऑफ मोशन यातील सर्व घटक, आजचा हा शेवटचा घटक होता, या सर्व घटकांवर विद्यार्थी मित्रांनो आपण खूप सविस्तर या ठिकाणी माहिती व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. यानंतर मी फक्त शेवटचे एक महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला एक होमवर्क म्हणून याचं या ठिकाणी तुमच्या पुढे ठेवतो. त्यामध्ये फिल इन द ब्लँक्स. डॅश डॅश इज द लेंथ ऑफ ॲक्च्युअल पाथ ट्रॅव्हल्ड बाय अन ऑब्जेक्ट इन मोशन वाईल गोईंग फ्रॉम वन प्लेस टू द अनदर प्लेस. सेकंड आहे द रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी इज कॉल्ड डॅश डॅश. थर्ड आहे मोमेंटम इज इक्वल टू मास इंटू डॅश डॅश. क्वेश्चन नंबर 2 जो आहे तर स्टेट द न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन, त्याचं एक एक्झाम्पल द्यायचं आहे. आणि स्टेट द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम. आणि तिसरा मुद्दा जो तुम्हाला घ्यायचा आहे, डेड्यूस अ मॅथमॅटिकल एक्सप्रेशन फॉर फोर्स इक्वेशन. अशा प्रकारे एक 3 आणि 4 7 आणि 3 10 मार्काचा हा होमवर्क आहे. हे प्रश्न मी अतिशय महत्त्वाचे प्रश्न जे परीक्षेला वारंवार विचारतात ते या ठिकाणी तुम्हाला ॲज अ होमवर्क म्हणून दिलेले आहेत. तर हेही प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सर्वांनी मनापासून सोडवा. आणि आपण सर्वजण या संपूर्ण चॅप्टरमध्ये आजपर्यंतच्या सर्व व्हिडिओच्या माध्यमातून व्यवस्थितपणे सहभागी झालात. सर्व घटक
आपण सर्वांनी खूप छान समजावून घेतले. मी पुन्हा एकदा श्री त्रिलोक जैन विद्यालयातील कटारिया सर सुनील कटारिया ई कंटेंट प्रोग्राममध्ये आपणा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि यानंतर आता आपण पुढील एक वेगळा चॅप्टर घेऊन नक्कीच ई कंटेंट प्रोग्रामच्या माध्यमातून भेटणार आहोत. त्या माझ्या नवीन चॅप्टरमध्ये देखील तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत असेलच. तेव्हा जर आतापर्यंत व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स या मिळत जातील आणि जास्तीत जास्त एज्युकेशनल टॉपिकवरती आपली चर्चा होईल. मी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी आजचा हा चॅप्टर आपला इथे संपतो आहे. या चॅप्टरमधल्या सर्व घटकामध्ये मी तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.